या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत गोकुळ, गोकुळ दूध आणि दुग्ध उत्पादने। नमस्कार, हे आहे कोकणचा नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह आणि आपण पाहताय दुपारच्या टॉप न्यूज। स्वच्छ सुंदर कसाई दोडामार्ग शहरासाठी नगरवासियांनी नगरपंचायतनं सुरू केलेल्या RR सेंटरचा पुरेपूर वापर करून नगरपंचायतला सहकार्य करावं असं आवाहन नगराध्यक्ष चेतन चव्हाण यांनी केलंय। मेरी लाईफ मेरा स्वच्छ शहर रिड्यूस रियूज आणि रिसायकल अभियानाअंतर्गत कसाई दोडामार्ग शहरवासियांसाठी नगरपंचायतीनं स्वच्छतेत एक पाऊल पुढे टाकत या सेंटरची सुरुवात केली आहे। नैराश्यातून कोकीसरे पालकरवाडी येथील मोहन पांडुरंग शिंगरे यांनी कीटकनाशक पिऊन राहत्या घरी आत्महत्या केली। याबाबत चुलत भावानं पोलिसात खबर दिली आहे। एकही शिक्षक नसलेल्या जिल्हा परिषदच्या 121 शाळांमध्ये आणि इतर शाळांमध्ये बदली झालेल्या शिक्षकांच्या जागी नवीन शिक्षक भरती अथवा पर्यायी व्यवस्थेतून शिक्षक उपलब्ध न केल्यास प्रत्येक शिक्षणाधिकाऱ्यांच्या कार्यालयात विद्यार्थी आणि पालकांना घेऊन तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा आमदार वैभव नाईक, शिवसेना जिल्हा प्रमुख सतीश सावंत यांनी जिल्हा परिषद उपमुख्य कार्यकारी अधिकारी राजेंद्र पराडकर आणि जिल्हा परिषद प्राथमिक शिक्षणाधिकारी महेश धोत्रे यांना दिला। इंसुली तपासणी नाक्यावर विनापरवाना वाळू वाहतूक केल्याप्रकरणी 3 डंपर पकडण्यात आले। ही कारवाई बांदा पोलीस आणि महसूलच्या संयुक्त पथकाकडून करण्यात आली आहे। राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आणि माजी मंत्री जितेंद्र आव्हाड यांच्या अडचणीत वाढ होण्याची शक्यता आहे। ठाण्यातील स्थापत्य अभियंता अनंत करमुसे यांना मारहाण केल्याप्रकरणी ठाणे पोलिसांनी जितेंद्र आव्हाड यांच्या विरोधात 500 पानी आरोपपत्र दाखल केलंय। या आरोपपत्रात जितेंद्र आव्हाडांवर गंभीर गुन्हे दाखल झाले। आणखीन काही महत्त्वाच्या बातम्यांसह भेटूया यानंतरच्या बातमीपत्रात। पाहत रहा कोकण 7 लाईव्ह, नव्या कोकणचा ग्लोबल ब्रँड। या बातमीपत्राचे प्रायोजक होते गोकुळ, गोकुळ दूध आणि दुग्ध उत्पादने। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।